नमस्कार, लक्षवेधीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। मी प्रसाद काथे। मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालातल्या एका महत्त्वपूर्ण तपशिलाबाबत पुनर्विचार करावा अशी केंद्र सरकारची अर्थात भाजपाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींचं चालू असलेल्या राज्यात केंद्र सरकारची याचिका, पुनर्विचाराची याचिका फेटाळण्यात आलेली आहे। मोदी सरकारच्या पुनर्विचार याचिकेला न्यायालयानं आपल्याकडून फेटाळल्याच्या नंतर अचानक मराठा आरक्षणाच्या आजवर शांत असलेल्या आंदोलनाला एक नवी उकळी फुटली आहे। आता हा संपूर्ण आरक्षणाचा अधिकार केंद्राचाच आहे असं सांगण्यासाठी महाराष्ट्रातल्या मविया सरकारच्या प्रतिनिधींची अहमिका सुरू झालेली आहे। ही अहमिका अर्थात स्पर्धा आणि त्याच्या अनुषंगानं घडत असलेलं राजकारण एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला आहे राज्यघटना। राज्यघटनेचे कायदे आणि कायद्याची चौकट या दोन्ही गोष्टी परस्परांशी सुसंगत नाहीत। राजकारण आपल्या बाजूला आहे पण दुसऱ्या बाजूला कायदा अतिशय स्पष्टपणे सांगतोय की एखाद्या समाजाला जातीय आरक्षण हवं असेल तर त्यासाठी संबंधित समाज ज्या राज्यात आहे त्या राज्याच्या मागासवर्ग आयोगानं संबंधित समाजाला मागास ठरवावं लागेल आणि मग तिथून पुढे आरक्षणाच्या साठीची प्रक्रिया सुरू होईल। पर्यायानं भलेही सर्वोच्च न्यायालयानं मोदी सरकारनी केलेली पुनर्विचार याचिका फेटाळली असली तरीही याचा अर्थ राज्य सरकारची कोणतीच जबाबदारी नाही असा होत नाही। मराठा आरक्षणाच्या आंदोलनातलं हे एक अत्यंत महत्त्वपूर्ण वळण आहे, यासाठी कारण मराठे मागास नाहीत, त्यांना आरक्षण देता येणार नाही इतकं स्पष्ट सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे। सर्वोच्च न्यायालयाच्या या इतक्या स्पष्ट अशा आदेशाच्या नंतर आता परिस्थिती बदलण्याच्यासाठी राज्य सरकारकडून प्रयत्न व्हायला हवेत। तशा प्रकारचे प्रयत्न हे राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून करता येऊ शकतात असं वाटत असेल तर ते कितपत कायदेसंमत आहे आणि हे सगळं करण्याच्या मागे तशी राजकीय इच्छाशक्ती आहे का हे सुद्धा आपल्याला चर्चेत घ्यावं लागेल। महाराष्ट्रात असलेलं मविया सरकार खुल्या दिलानं मराठा समाजाला आरक्षण देऊ इच्छित आहे का की आरक्षण देण्याच्या साठीची केवळ आणि केवळ वातावरण निर्मिती करायची आणि सगळी जबाबदारी ही केंद्रातल्या भाजपाच्या नरेंद्र मोदी सरकारवर टाकून मोकळं व्हायचं आणि परिणामस्वरूप पंतप्रधान नरेंद्र मोदी मराठ्यांना आरक्षण देऊ इच्छित नाहीत अशा प्रकारची महाराष्ट्रातली वातावरण निर्मिती करायची हे कोणाला अपेक्षित आहे का। मुळात भारतीय जनता पार्टी जाती आधारित आरक्षणाला प्रोत्साहन देऊ इच्छिते का? भारतीय जनता पार्टीला जाती आधारित आरक्षण टिकावीत, वाढावीत आणि त्यातून समाजांच्या विविध प्रकारच्या राजकारणाची पेरणी व्हावी असं वाटतं का की सरसकट सगळी आरक्षण रद्द व्हावीत आणि केवळ आर्थिक आरक्षण टिकावं अशी भारतीय जनता पार्टीची मानसिकता असल्याचे आरोप होत असतील तर ते कितपत खरे आहेत याची ही चर्चा आपल्याला या अनुषंगानं आजच्या चर्चेत करायची आहे। लक्षवेधीचा आजचा विषय आम्ही निवडला आहे त्याचसाठी मराठा आरक्षण आधी राज्यानं केलं मग केंद्राला सांगितलं। आजच्या या चर्चेमध्ये आपल्याबरोबर सहभागी होणाऱ्या मान्यवरांचा मी आपल्याला पटकन परिचय करून देतो। आपल्याकडून या चर्चेत सहभागी होण्यासाठी आमंत्रित केलेले प्रतिनिधी कोण आहेत त्यांची नावं मी आपल्याला सांगतो। मवियाचे प्रतिनिधी आणि काँग्रेसचे सरचिटणीस या नात्यानं दत्तू गवाणकर आपल्यासोबत या चर्चेत आहेत। ते थोड्याच वेळाला प्रत्यक्ष मुंबईच्या आमच्या स्टुडिओमध्ये असतील। घटनेच्या संदर्भात अभ्यास करणारे आणि कायद्याबाबत माहिती राखणारे ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आपल्यासोबत आहेत। मराठा आरक्षण विरोधी याचिका करते या नात्यानं ते आपल्याला परिचित आहेत। भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी या नात्यानं माजी आमदार
नरेंद्र पाटील आपल्या सोबत आहेत. नरेंद्र पाटलांची मराठा आरक्षण लढ्यातली एक स्वतंत्र ओळख आहे. त्यांचे वडील यांनी याच आरक्षणाच्या लढ्याची महाराष्ट्रात सुरुवात तर केलीच, पण त्याचसाठी आपला प्राणही दिलेला आहे. अशा घराण्याचा वारसा असलेले नरेंद्र पाटील आपल्यासोबत चर्चेत आहेत आणि मराठा क्रांती ठोक मोर्चाचे आबासाहेब पाटील आपल्यासोबत चर्चेमध्ये जोडले गेलेले आहेत. या सर्व मान्यवरांचं आपण चर्चेमध्ये स्वागत करूयात. मला पहिला प्रश्न आत्ताच्या घडीला तांत्रिक मुद्द्यावर चर्चा आधी आणायची असल्यानं ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना विचारायचं आहे. गुणरत्न सदावर्तेजी, ज्या पद्धतीनं पुनर्विचार याचिका फेटाळली गेली आणि पुनर्विचार याचिका फेटाळली जाणं अपेक्षित असताना तसाच निकाल समोर आला, त्यानंतर आता सर्वस्वी जबाबदारी केंद्राची आहे. केंद्राच्या मनात असेल तर मराठ्यांना आरक्षण मिळेल, केंद्रानी लवकरात लवकर आरक्षण दिलं पाहिजे असं राज्यातल्या नेत्यांच्याकडून, सत्तेत असलेल्या मवियाच्या नेत्यांकडून सांगितलं जात आहे. याला कायदेशीर आधार आहे का? राज्याची कुठलीच जबाबदारी नाही, सगळी जबाबदारी केंद्राची आहे, असं आरक्षणात कधी होऊ शकतं का? आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम संविधानवादी, संविधान प्रेमी आणि या देशाचं बेसिक स्ट्रक्चर ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ला धक्का लागू नये याकरिता कायम आमच्या सोबत असणाऱ्या स्नेही मित्र, भारतीय नागरिक, शून्य नागरिक, विद्यार्थी या सर्वांना माननीय सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाचा निकाल पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करून दिला की ते आरक्षण देता येत नाही. त्या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. माननीय सर्वोच्च न्यायालयाला मी आभार मानतो या इनोसेंट सिटीजन्स ऑफ इंडियाच्या वतीनं आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. लक्षात घ्या की राज्य सरकार असं म्हणत आहे की केंद्राची जिम्मेदारी आहे. मला हे सांगा की अरे कधीतरी भारताचं संविधान काढून वाचा तरी. तुम्हाला सांगतो प्रसादजी, भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 340, 341, 342 आणि 342 आता हे चारही आर्टिकल तुम्ही एकदा काय करा, चालू डिबेटमध्ये जे कोणी मला उत्तर देणार असतील त्यांना वाचायला सांगा. तुम्हाला सांगतो आर्टिकल 341 शेड्यूल कास्टच्या संदर्भाने, तर शेड्यूल कास्टच्या संदर्भाने यादी कोण नोटिफाय करतंय? माननीय राज्यपाल राज्याच्या वतीनं माननीय राष्ट्रपतींकडे पाठवतात आणि फक्त नोटिफाय माननीय राष्ट्रपती करतात. त्याच्यानंतर 342 अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासींच्या संदर्भानं कोण नोटिफाय करतंय? तर माननीय राज्यपाल माननीय राष्ट्रपतींकडे पाठवतात आणि माननीय राष्ट्रपती त्याला नोटिफाय करतात. मला सांगा SEBC काय वेगळं काही म्हणजे याच्यातून निर्माण झालेला वर्ग होता का? किंवा मराठा तर SEBC मोडतच नाही, आता ते शिक्कामोर्तब झाले. परंतु SEBC जे म्हणजे OBC संदर्भाने सुद्धा तेच तत्व अँबिग्युटी दूर करण्यासाठी संविधानिक अमेंडमेंट 1 ते 2 नवी घटना दुरुस्ती केली. आणि डंकेच्या चोटवर मी म्हणेन की कोणत्याही प्रकारे राज्य सरकारचा तशा अर्थाने केंद्राला हस्तक्षेप करण्याचा अधिकार म्हणजे कॉन्टेम्प्ट ऑफ रिझर्वेशन आणि म्हणजे बॅकवर्डनेस ऑफ क्लास ठीक आहे, दोन्ही गोष्टीसाठी राज्याचे पूर्ण अधिकार ताबूत आहेत. हे केवळ थोतांड आहे, फ्रस्ट्रेशन आहे की मराठा रिझर्वेशन टिकू शकलं नाही आणि ते न टिकलेलं आरक्षण, अस्तविधानिक ठरलेलं आरक्षण, त्या आरक्षणाच्या संबंधाने आता आपण कुठेतरी म्हणजे स्वतःची पाठ थोपटून घ्यावी ह्याकरिता राज्याचं सरकार असेल किंवा सगळेच राजकीय पक्ष, आमच्या सगळेच राजकीय पक्ष जे आहेत की मराठा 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 आरक्षण आरक्षण हे डर्टी पॉलिटिक्स करत आहेत, डर्टी पॉलिटिक्स आरक्षणाचं करू नये. ठीक आहे, आपण आपण त्या राजकीय मुद्द्यावर येऊ, आपण त्या राजकीय मुद्द्यावर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते येऊच. मात्र चर्चेच्या सुरुवातीच्या वेळेला मी पुरेसा वेळ आपल्याला देऊन त्यातून हे इथे मांडायला आपल्याला संधी दिली की याचा एक तांत्रिक भाग काय आहे. आपल्यासोबत असलेल्या सर्व मान्यवरांपर्यंत आणि त्याचबरोबर आपल्यासोबत जोडलेल्या अनेक प्रेक्षकांपर्यंत हा विषय पोहोचलेला असेल की कायदा काय सांगतो. एखाद्या समाजाला आरक्षण हवं असेल तर त्यासाठी कायद्यांनी सांगितलेली प्रक्रिया पद्धत काय आहे. दत्तू गवाणकर, आपण हे सगळं ऐकलं असेल अशी अपेक्षा आहे. दत्तूजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? आपण फोनने आता जोडले गेलेले आहात, आपण लवकरात लवकर आमच्या सोबत प्रत्यक्ष चर्चेला पोहोचाच, पण तत्पूर्वी आत्ता इथे एक अत्यंत महत्वाचा मुद्दा उपस्थित झाला की कायद्यानं आधी मराठ्यांना राज्यात मागास सिद्ध व्हावं लागेल, ही प्रक्रिया राज्य सरकार कधी सुरू करणार? बिलकुल,
महाविकास आघाडी सरकार जे आहे ते या मुद्द्यावरती मराठा आरक्षण मिळावं म्हणून प्रयत्नशील नक्कीच आहे. 102वी घटना दुरुस्ती केल्याच्या नंतर फडणवीस सरकारने 100 दिवसानंतर हे मराठा आरक्षण देऊ केलंय, म्हणजे कशा तऱ्हे मराठा समाजाची फसवणूक ही फडणवीस सरकारने केलेली होती हे आधी लक्षात घेण्याची गरज आहे. आणि सेव मेरिट सेव नेशन ही संस्था कोणाची आहे, या संस्थेचे पदाधिकारी कोण आहेत? अनुप मराळा हे जे त्यांचे अध्यक्ष आहेत हे त्यांच्या वैद्यकीय आघाडीचे समन्वयक आहेत पूर्व विदर्भाच्या. या लोकांनी आणि ही यांची सेव नेशन सेव मेरिट ही संस्था कधी स्थापन झाली? ही स्थापन झाली या मराठा आरक्षणाच्या या मुद्द्यावरती. आणि हे लोक हेच लोक कोर्टात गेलेले आहेत. दत्तू गवाणकरजी एक मिनिट, हा सगळा इतिहास सगळ्यांसमोर आहे. आता आरक्षण हवंय की नकोय? निश्चितपणाने मराठा समाजाला आरक्षण हवंच आहे. बरोबर, मग आरक्षण हवं असेल, मराठा समाज महाराष्ट्रातला असेल, तर महाराष्ट्र सरकार मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी काय करणार आहे? राज्य मागासवर्ग आयोगाच्या कडून त्यासाठी लवकरात लवकर कार्यवाही सुरू करणं अपेक्षित आहे का आपल्याला? बिलकुल, लवकरात लवकर कारवाई जे जर राज्य सरकारच्या अखत्यारीत असेल ते राज्य सरकार करणार आहे. पण मोदी सरकारने कशी फसवणूक केली की 102वी घटना दुरुस्ती करायची तिथे आणि परत आता सुप्रीम कोर्टातही जाऊन ते पुनर्विचार याचिका करतात, त्यांना माहिती आहे टिकणार नाही. आणि या ठिकाणी आरक्षण दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोर्टात जाणारे लोक कोण आहेत हा मुद्दा महत्वाचा. बर, त्याच्यावर चर्चा करू. आता पुनर्विचार याचिकेच्या निमित्तानं तो मुद्दा गौण आहे, आपल्याला नरेंद्र पाटलांना चर्चेत सहभागी करून घ्यायचं आहे. मी आपला मुद्दा घेऊन नरेंद्र पाटील यांना हा प्रश्न विचारू इच्छितो. नरेंद्र पाटीलजी, आपण अण्णासाहेब पाटलांच्या पासून सुरू असलेल्या या सगळ्या लढ्याचे साक्षीदार आहात. आज लढा ज्या वळणावर येऊन थांबलाय ते निश्चित समाजासाठी वेदनादायी आहेच, आणि यानंतरच्या वाटेबाबत समाज आत्ताच्या घडीला आशावादी आहे की समाजामध्ये त्याबाबत निराशाच आहे असं म्हणावं लागेल? पहिलं तर माझी विनंती आहे की ते जे वकील आहेत ना सदावर्पे, त्यांची जरा ती जी पहिलीची कॅसेट आहे ना ती सारखी सारखी ती कॅसेट वाजवायची काही गरज नाही. आजचा चर्चेचा जो मुद्दा आहे की तो मुद्दा स्पष्ट आहे की बोललं जाऊ शकतं संविधानिक दृष्ट्या बोलायचं, मी काय बोलायचं ते नरेंद्र पाटील ठरवणार का? बघा त्या दिवशी पण त्यांनी वाद घातलेला आहे चर्चेमध्ये, ते बोलताना मी बोललेलो नाहीये. तुम्ही वाद घातला छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, तुम्ही माझे अँकर ला विनंती आहे एक मिनिट करा, ती पद्धत नाहीये सदावर्तेजी. थांबा, तुम्ही चर्चेच्या वेळ घालवणार आहे का? तुम्ही त्यांना सांगा ना सदावर्तेजी. एक मिनिट सदावर्तेजी माझी आपल्याला विनंती, आपण यासाठी थांबा कारण मला नरेंद्र पाटलांना एक मुद्दा द्यायचा होता. पाटीलजी, आपण पण आता सदावर्तेंना छेडायची गरज नाही. माझा आपल्याला एक थेट प्रश्न होता, आपण त्या चर्चेवर आणि त्याच मुद्द्यावर सुरू करावं. आता मी आपल्याला असा प्रश्न विचारला की मराठा आरक्षणाचं आंदोलन आज ज्या वळणावर येऊन थांबलंय त्याच्याबद्दल समाजामध्ये निराशा आहे की भविष्यात हे योग्य पद्धतीनं विषय पुढे हाताळला जाईल याबाबत आशावाद आहे? पहिला मुद्दा तर एक आहे की सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण रद्द झाल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटनी केंद्र सरकारनी 102वी घटना दुरुस्तीसाठी फेर याचिका दाखल केली. या फेर याचिकेचा निर्णय काल लागलेला आहे. ही गोष्ट खरी आहे की त्या फेर याचिकेच्या नंतरची केंद्र सरकारची काय भूमिका आहे हा विषय वेगळा आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, महाराष्ट्र राज्य सरकारनेही 1 महिना उशिरा या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटच्या विरोधामध्ये परत फेर याचिका दाखल केलेली आहे. त्याच्याबद्दलचा अजून निकाल आलेला नाहीये. त्याच्यामुळं आमची अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये जे महाराष्ट्र सरकारतर्फे जे गायकवाड आयोग आहे, हे गायकवाड आयोगाच्या माध्यमातून जे काही म्हणणं त्यावेळच्या असणाऱ्या सरकारनी मांडलंय समाजाने मांडलंय ते यशस्वी व्हावं, जेणेकरून मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो मार्ग आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा तो या ठिकाणी संपूर्णपणे पूर्ण होईल आणि मग तो केंद्रामध्ये जाईल, केंद्राच्या असणाऱ्या अधिकाराच्या असतील तर जाईल. आता दुसरा मुद्दा, ही खरी शोकांतिका आहे की मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळण्यासाठी
असंख्य लोकांचे प्रयत्न आहेत, परंतु काही मुडभर लोकांच्या चुकीच्या मुळे हा आमच्या मराठा समाजाला भोगावा लागतो आणि आम्ही त्याचा वारंवार रस्त्यात उतरून या ठिकाणी आंदोलन करू शकतोय। या ठिकाणी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून नरेंद्र पाटील जी एकच मिनिट, आपण हा एक नवा मुद्दा चर्चेत आणला की काही मुडभर लोकांच्या मुळे मराठा आरक्षणाला विरोध होतो, त्याच्यावर आपण बोलू, पण तत्पूर्वी दत्तू गव्हाणकरांनी एक महत्वाचा आणि पर्यायाने काँग्रेस मवियांनी आक्षेप नोंदवलाय की केंद्रातल्या सरकारनं मराठा आरक्षण प्रश्नी फसवणूक केली। शब्दच नाही पूर्ण झाला ना, काय फसवणूक केली, बोलू दे त्यांना, हरकत आहे, त्यांचा विषय तुम्ही त्यांना विचारले त्यांना बोलू दे। नाही, मी आपल्यालाच विचारलंय नरेंद्र पाटील जी, आपल्याला विचारलंय कसं फसवणूक केली तुम्ही म्हणताय। 102वी घटना दुरुस्तीमध्ये केंद्र सरकार आपल्या भूमिकेमध्ये स्पष्ट आहे की महाराष्ट्र राज्य सरकारला आरक्षणाच्या संदर्भामध्ये स्वतःची भूमिका मांडण्याचा अधिकार आहे, त्याला राज्य मागासवर्गीय आयोगाचे जी नियमावली आहे ती राज्य सरकारने पूर्ण केलेली आहे। आता सुप्रीम कोर्टामध्ये ज्या वेळेला आपलं म्हणणं रिजेक्ट केलं, आरक्षणच रिजेक्ट केलं, त्याच्यामध्ये 5-6 विषय जे त्यांनी मुद्दे दिले, त्याच्यामध्ये 102वी घटना दुरुस्ती आहे, ह्याच्याबद्दल परत फेरी याचिका दाखल केल्यानंतर केंद्रीय कायदा मंत्री याच्यामध्ये निर्णय घेतील ना। आता त्यांची भूमिका स्पष्ट आहे, ती भूमिका लवकरच पार्लिमेंटच्या अधिवेशनाच्या काळामध्ये स्पेशल ऑर्डिनन्स करून ते घेतील, हा तो मुद्दा नाहीये। मुद्दा हा आहे की महाराष्ट्र राज्य सरकारला मराठ्यांना आरक्षण मिळवण्याकरिता त्यांची हालचाली काय चालली आहे हे त्यांच्या प्रवक्त्यांनी त्या ठिकाणी सांगावं। बरोबर आहे, केंद्राची जबाबदारी राज्यामध्ये काय करता आहात यावरच उत्तर अजून सापडत नाही। आपल्याला हे लक्षात यायला हवं दत्तू गव्हाणकर की कोर्टाचा निकाल येईच्या आधी आपल्याला खरं तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठ्यांच्या मागास असण्याची सिद्धता करण्यासाठी कारवाई सुरू करता आली असती। तुमच्या माहितीसाठी सांगतो मी की आजच महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग त्यांना डाटा गोळा करण्याच्या करिता राज्य सरकारने त्यांना सूचना केलेल्या त्यांना दत्तू गव्हाणकर आपण दिशाभूल करताय। नाही, चुकीची माहिती आहे दत्तू गव्हाणकर, तो ओबीसींबद्दलचा डेटा आहे, मराठ्यांच्या डेटा बद्दल काहीही नाहीये, चुकीचं बोलू नका। ऐका माझं ऐका पूर्ण, ठीक आहे। ओबीसींचा डाटा गोळा करण्याच्या करता त्यांना सांगण्यात आलेलं आहे। आज कोर्टाचा निकाल आला, केंद्र सरकार कोर्टाचा निकाल काल आला दत्तू गव्हाणकर, बरोबर आहे, त्यावरही लवकरात लवकर योग्य तो निर्णय घेऊन मराठा समाजाला कसं आरक्षण मिळेल याबाबत सकारात्मक दृष्टिकोन हा राज्य सरकारचा आहे आणि ते राज्य सरकार त्याबाबत प्रयत्नशील आहे। आबासाहेब हा तर्क पटतो का? आपल्याला उत्तर द्यायचं आहे, त्यानंतर नरेंद्र पाटील आहेत। आबासाहेब पाटील बोला। आबासाहेब पाटलांना कदाचित माझा प्रश्न ऐकायला जात नाहीये, देतो आपल्याला दत्तू गव्हाणकर, आपण एक मुद्दा उपस्थित केलाय ना, मग त्यावर पटकन उत्तर घेऊयात। आबासाहेब पाटील लवकर बोला। प्रसाद जी गव्हाणकर जे सांगताय की सरकार सकारात्मक आहे, मुळात मी मागच्या वेळेला सुद्धा चॅनलच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व समाजाला मी सांगितलं होतं की सुप्रीम कोर्टामध्ये एकदा निर्णय झाल्यानंतर पुनर्विचार याचिका हे शक्यतो त्या ठिकाणी टिकत नाही, ह्या फेटाळल्या जातात, तोच प्रकार काल सुद्धा झालेला आहे। आणि दुसरा मुद्दा हे केंद्राचा विषय झाला, आता दुसरा अजून एक मुद्दा आहे, तर राज्य सरकारनं सुद्धा केंद्र सरकार सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल केलेली, असं काही दिवसापूर्वी राज्य सरकारकडे सांगण्यात आलं, परंतु ती रिव्ह्यू पिटिशन पुनर्विचार याचिका कोणत्या कोर्टात टाकलेली आहे, तिचा पिटिशन नंबर काय हे माहित नाही, हे कुणालाही माहिती नाही। मी तुम्हाला हे आता सांगतो आणि असेल तर गव्हाणकरांनी दाखवू की तुम्ही सुप्रीम कोर्टात तशी पुनर्विचार याचिका टाकलेली आहे का। दुसरा मुद्दा की आता जे काय विषय झालेत की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला, आता तर केंद्र सरकार 102 घटनेच्या संदर्भामध्ये राज्यातल्या तमाम सगळ्या लोकांच्याकडे आता अभ्यास झालेला आहे की 102 घटना दुरुस्त झाल्यानंतर केंद्राने राज्याला आदेश द्यायचे किंवा अधिकार द्यायचे ह्याच्यावरती जी काही चर्चा होती केंद्रात होईल, ठीक आहे, परंतु तत्पूर्वी राज्य सरकारची काही भूमिका आहे का नाही, एकशे दोन घटना दुरुस्तीतून काय मिळालं आणि काय नाही मिळालं दत्तू गव्हाणकर आपल्या लेखी काय वाटतंय?
बिल्कुल ते लोकसभेला आणि राष्ट्रपतींना अधिकार दिले गेलेले आहेत. म्हणजे आता राज्यात काही अधिकार उरले नाही. अधिकार उरलेले नाही आहे राज्यात, काही अधिकार उरले नाहीत. एक मिनिट, नरेंद्र पाटलांना बोलू देत. 102 वेळा अधिकार नरेंद्र पाटील यावर बोलतात. ऐका दत्तू गवाणकर, 102 व्या घटना दुरुस्तीत नक्की काय घडलं याबद्दल नरेंद्र पाटील बोलतात, एकदा ऐकून घ्या. महाराष्ट्र राज्य सरकारने 5 मेला ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाचं या ठिकाणी मराठा आरक्षण रिजेक्ट केलं, त्याच्या 1 महिन्यानंतर भोसले साहेबांनी अहवाल दिला. अहवाल दिल्यानंतरही आजही महाराष्ट्र सरकार त्यांच्या भूमिकेमध्ये स्पष्टता नाहीये. फेरयाचिका जरी दाखल केली तरी भोसले आयोगाने या ठिकाणी समितीने सांगितलेलं आहे की मागासवर्गीय आयोगाला परत हे मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून काम सुरू करायला सांगा. अजून मराठा आरक्षणाच्या दृष्टिकोनातून मागासवर्गीय आयोगाने काम सुरू केलं नाही. जे सदस्य घेण्यात आले त्या सदस्यांमध्ये काही सदस्य हे जाणीवपूर्वक मराठा द्वेषी आहेत हे माहित आहे. त्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला एखाद्या समाजाला न्याय द्यायचा असेल तर त्यांचे प्रतिनिधी पण आपल्याला घ्यावे लागतात. अजूनही त्याच्यामध्ये मराठा समाजाचे तज्ज्ञ मंडळी अजून महाविकास आघाडीने त्याच्यामध्ये प्रतिनिधी घेतले नाहीत. ह्याच्यावरून महाविकास आघाडी कशा प्रकारे मराठ्यांना आरक्षण देईल हे आता आमच्या सर्वांना लक्षात आलेलं आहे. याच्यातला एक जो तांत्रिक मुद्दा आपण जो मुद्दा उपस्थित करता आहात नरेंद्र पाटीलजी, त्याबद्दल मला एकदा ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना बोलतं करायचं आहे. तो यासाठी की राज्य मागास वर्ग आयोगात मराठे असतील, मराठा समाजाचा प्रतिनिधी असेल तर मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं. हा मुद्दा हा कायद्याला धरून आहे का? हा अशा प्रकारची मागणी होऊ शकते का? पहिली गोष्ट तर मला तुम्हाला हे सांगायचंय की दत्तू गवाणकर साहेब थोडं म्हणजे लीगल टीम कडून माहिती घ्या. एका बाजूला तुम्ही सांगता की ते केंद्राच्या म्हणजे सरकारकडे विषय आहे, तर मग ते केंद्रीय आयोग करेल ना. मग तुम्ही कसं काय दुसऱ्या बाजूने तुम्ही मागास राज्य मागास आयोगाला सांगायले डाटा हे करण्यासाठी, याचाच अर्थ तुम्हाला सुद्धा माहित आहे की राज्य सरकारचे अधिकार कोणत्याही पद्धतीने 102 व्या घटना दुरुस्तीने गेले नाहीत. पण आता मी ते अगोदरचे 2 शब्द वापरत नाही पण पुढचे 2 शब्द वापरतो. उलट्या बोंबा आहेत या. आता त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, मागा म्हणजे मागास आयोगाला तुम्ही वारंवार एकच काम लावणार आहेत का की तुम्ही मराठी गरीब आहेत की श्रीमंत आहेत? मला सांगा, आता काल सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब करेपर्यंत मराठे मागास नाहीत हे स्पष्ट झालं. आता लगेच सकाळी मराठे गरीब, संध्याकाळी मराठे श्रीमंत, सकाळी परत श्रीमंत, संध्याकाळी गरीब, असं होऊ शकते का कुठं? याच प्रकारची सुनावणी करण्याचा प्रयत्न एक मराठा वकील सर्वोच्च न्यायालयात करत होते. त्यावेळेस माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती नागेश्वर राव त्यांना म्हणाले, हे ग्रामपंचायत ही इट इज नॉट ए पंचायत, हे पंचायती संवैधानिक तत्वांना तुम्ही वापरू शकत नाही. आणि कुणाला तरी आरक्षण द्यायचं म्हणजे जातीचे माणसं त्या समितीत आणायचे आणि त्यांच्याकडून लिहून घ्यायचं की द्या यांना आरक्षण. असं कदापि होत नाही. झुणका भाकर केंद्र नाही, टाकला रुपयाचा कॉइन आणि घेतली भाकर. याच्या संदर्भातला मुद्दा नरेंद्र पाटलांना मांडायचा आहे. याच्या संदर्भातला एक मुद्दा नरेंद्र पाटलांना मांडायचा आहे, त्यांना संधी देतोय. पाटील साहेब बोला. तुमच्या पोटात एवढं काय दुखतंय? मागच्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये गायकवाड समितीकडनं काय नाही पण दुखायची गरज नाही ना. तुम्ही डॉक्टरकडे जावा ना. मराठा समाजाबद्दल एवढा जो पुळका किती मोठा आहे ना तो सगळ्या देशाला कळालाय. तो मुद्दा नाहीये. माझा मुद्दा एवढा आहे की गायकवाड समितीचा अहवाल ज्या वेळेला रद्द केला त्याच वेळेला सुप्रीम कोर्टाने काही माहिती काही जजमेंट दिलेले, त्या जजमेंटच्या आधारावरती जस्टिस भोसले साहेबांनी परत एकदा मागासवर्गीय आयोगाची स्थापन करून मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला मागासवर्गीय आयोगाचं परत काम चालू करावं लागेल. हे कुणी दिलं? भोसले साहेबांनी दिलं. कुणाला दिलं? महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांना दिलं. आता मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी प्रत्येक समाजाचा प्रतिनिधित्व घेतला पाहिजे, त्याच्यामध्ये मराठा समाजाचा पण असला पाहिजे ना. बापट आयोगाच्या वेळेला पण तेच घडलं. मला नरेंद्र पाटीलजी एकच मिनिट, एक मिनिट नरेंद्र पाटीलजी, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की अमुक समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं तर त्या समाजाचा प्रतिनिधित्व आयोगावर असला पाहिजे हा आग्रह का? इतर समाजाचे लोक हे मराठा समाजाला, मराठा समाज खरंच मागास असेल तर आरक्षण देण्यापासून वंचित ठेवतील असं वाटतं? साहेब असं आहे, मागासवर्गीय आयोग ज्या वेळेला स्थापन होतो त्या मागासवर्गीय आयोगामध्ये सगळ्यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. ज्या समाजाबद्दल आपण निर्णय घेतात त्या समाजाची पण माणसं पाहिजेत. याचा अर्थ असा होतो की त्या समाजाला जे काही निर्णय तो योग्य होतील असा आम्हाला विश्वास आहे. दुसरा मुद्दा, जी मंडळी युट्यूब चॅनलच्या वरती मराठा द्वेषी आहेत तीच माणसं तुम्ही कशी काय घेता हो?
आता जर मी त्याच्यावरती आक्षेप खरं म्हणजे सरकारची जबाबदारी आहे कुणाला घ्यायचं नाही घ्यायचं, पण जी पहिल्यापासूनच मराठा द्वेषी आहेत, उदाहरणार्थ हे वकील साहेब पहिल्यापासूनच मराठा द्वेषी आहेत, ते काय आम्हाला न्याय देणार मग? म्हणजे महाविकास आघाडी हे जाणीवपूर्वक अशा लोकांची नेमणूक करते की जे अहवालच त्या ठिकाणी मराठ्यांच्या विरोधात जाईल. ठीक आहे, मराठ्यांच्या विरोधामध्ये जाईल का नाही जाईल हा नंतरचा भाग झाला, परंतु जे सदस्य नेमले जातात ते प्रत्यक्षात मराठ्यांच्या विरोधामध्ये युट्यूब चॅनलवरती भरपूर काय बोलतात. मग महाविकास आघाडीचं धोरण काय होतं ते कळतं ना. मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांची जबाबदारी आहे की जर तुम्ही एका साईडला म्हणता मराठ्यांना आम्हाला कायद्याच्या चौकटीत आरक्षण द्यायचं असेल, तर महाविकास आघाडीमध्ये अशी माणसं नाही आहेत का जी हे तपासून बघतील पहिलं की आम्ही कुणाच्या माणसांची नेमणूक करतोय त्या आयोगामध्ये? जरा पण त्यांना वाटत नाही का? याच्यावर आपल्यासाठी याच्यावर उत्तर देण्यासाठी दत्तू गव्हाणकर आहेत आता स्टुडिओमध्ये, ते थेट उत्तर देतील आपल्याला. नरेंद्र पाटलांच्या प्रश्नावर उत्तर द्यावं. नर बिलकुल बिलकुल देतो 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 सदावर्ते आपल्याला उत्तर देतो. एक राजकीय मुद्दा उपस्थित झालाय त्यावर एकदा पटकन दत्तू गव्हाणकरांना बोलतो करतोय. बिलकुल आधी मी स्टुडिओ देताना मतलब कनेक्शन कट झालं, त्यांचं संपूर्ण मला त्यांचं ऐकू आलं नाही. नाही, आता नरेंद्र पाटील जो मुद्दा बोलले त्यावर बोला की या सरकारची मानसिकता आरक्षण देण्याची आहे की नाही. बिलकुल या सरकारची मानसिकता संपूर्णपणे आरक्षण देण्याची आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून हे सरकार सकारात्मक आहे आणि त्या दृष्टीने लवकरात लवकर पावलं उचलून जे जे शक्य होईल ते या मराठा समाजाची समाजासाठी करण्याची मानसिकता या मवी या सरकारची आहे. आपण दत्तू गव्हाणकर आजवर काय केलं याचं उत्तर नाही सापडत. आबा पाटील, आबा पाटील कदाचित तुम्हाला तेच विचारतात. आबा साहेब, प्रवक्ते या चॅनेलवरती येतात ते प्रत्येक जण सांगता की आम्हाला द्यायची इच्छा आहे, सकारात्मक आहे, पण तुम्ही देत नाही काय? आजपर्यंत तुम्ही सांगा सरकार अहो 102 वी घटना दुरुस्ती करून या मोदी सरकारने सगळी गोची करून ठेवलेली आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आणि त्याच्यावरती कळस, त्याच्यावरती कळस म्हणजे फडणवीस साहेबांनी 102 वी घटना दुरुस्तीच्या 100 दिवसानंतर हा फार्स केला की इथे मराठ्यांना आरक्षण दिल्याचं त्यांनी फार्स केला आणि त्याच ठिकाणी सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या संघटनेद्वारे कोर्टात त्यांना पाठवलं आणि कोर्टात जाऊन आरक्षण टिकणार नाही याची व्यवस्था आदरणीय माजी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केली होती हे तुम्ही लक्षात घ्या. तुमच्या मराठा आरक्षणाच्या विरुद्ध कोण आहे हे पहिले लक्षात घेण्याची गरज आहे. तुमचं आरक्षण कोण लढवतंय एकदम त्या लोकांनी त्या ठिकाणी अहो 102 वी तिथे घटना दुरुस्ती केली आणि या ठिकाणी ते देत आहेत म्हणजे ती फसवणूक कोणी केली? फडणवीसने केली. एकच लक्षात घ्या तुम्ही. आणि सदावर्ते जी सेव्ह मेरिट सेव्ह नेशन सदावर्ते जी अहो एक मिनिट आता इथे सेव्ह मेरिट सेव्ह नेशनचा विषय आहे का? म्हणजे आपली माणसं कोर्टात पाठवायची आणि त्यांच्या आरक्षण अडवायचं हे धंदे फडणवीस सरकारने केलेले आहेत हे मराठा समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. एक मिनिट याच्यावरचं राजकीय उत्तर फडणवीस सरकारने दत्तू गव्हाणकर केंद्र सरकारने त्याच्यामध्ये हडंगा टाकल्या या गोष्टी पहिले आपण लक्षात घेऊ. दत्तू गव्हाणकर एक मिनिट याच्यावर कायदेशीर बोलूयात. नरेंद्र पाटील याचं राजकीय उत्तर द्या. आपण वेळेची मर्यादा आहे, फक्त मला एका मिनिटानंतर ब्रेक घ्यायचा आहे आपल्यासाठी. एक मिनिट आहे. नरेंद्र पाटील बोलतात. बोला बोला. 102 वी घटना दुरुस्ती या संदर्भामध्ये फेर याचिका जरी रद्द झाली तरी केंद्र सरकार हे लवकरच त्याचं स्पष्टीकरण करेल, परंतु महाराष्ट्र राज्य सरकार जे महाविकास आघाडी आहे या महाविकास आघाडीनं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी 5 मे पासून ते आजपर्यंत काय काय केलं हे जरा कुठेतरी श्वेत पत्रिका तुम्ही काढा ना. टीका करणं सोपं आहे, टीका करणं सोपं आहे, पण सिद्ध करणं हे किती अवघड आहे सांगा मला. ठीक आहे, याच्यावर बोलूच. एक वेळेची मर्यादा असल्यानं पटकन छोटीशी विश्रांती घेणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षवेधीच्या पुढच्या चर्चेसाठी लगेचच परत येतोय.